नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण बघणार आहोत भाजलेल्या चिवड्याची रेसिपी। त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया। इथे मी 1 किलो पोहे घेतले, 150 ग्रॅम मुरमुरे, 250 ग्रॅम शेंगदाणे, 250 ग्रॅम डाळ, 150 ग्रॅम खोबरं, 1 वाटी कढीपत्ता, अर्धी वाटी हिरवी मिरचीचे तुकडे, अर्धी वाटी तीळ, टेस्टसाठी मीठ, 1 मोठा चमचा पिठी साखर, तिखट, हळद, सौंफ, धने, जिरं, मोहरी हे मी सगळं 1 चमचा घेतलं आणि 1 वाटी तेल घेतलं। चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया। मी गॅसवर कढई ठेवली। सर्वप्रथम आपण पोहे भाजून घ्यायचे। पोहे थोडे थोडे भाजून घ्यायचे। कढईत पोहे टाकले, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं, थोडी हळद टाकायची, थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून पोह्यांना मीठ चांगलं लागतं। आणि असं दोन्ही हाताने हलक्या हाताने भाजायचे। पोहे मंद आचेवर भाजायचे। आता आपले पोहे झालेले आहेत भाजून, हे आपण काढून घेऊया। पोहे सगळे भाजून झालेले आहेत, आपण आता हे काढून घेऊया। चला आपण आता शेंगदाणे, डाळवे आणि खोबरं हे तळून घेणार आणि नंतर चिवड्याची फोडणी तयार करणार। शेंगदाणे चांगले तळू द्यायचे। शेंगदाणे तळून झालेले आहे, आपण आता काढून घेऊ। आता आपण डाळवं टाकूया। डाळवं छान तळू द्यायचं। डाळवं तळून झालेलं आहे, आपण आता काढून घेऊया।
चला आपण आता खोबरं तळून घेऊया। आता छान लालसर होऊ द्यायचं। खोबरं काढून घेऊया। आणि आता आपण फोडणी तयार करूया। आता आपण चिवड्याला लागणारी फोडणी तयार करूया। तेल तापत ठेवलेलंच आहे, ज्यामध्ये तळलं त्यामध्येच फोडणी तयार करायची। आता आपण धने टाकणार, सोप टाकणार, तीळ टाकणार, तिखट थोडंसंच टाकायचं, आपण मिरच्या टाकलेल्या असल्यामुळे। हळद पण थोडीशीच टाकायची। मीठही थोडंसंच टाकायचं, आपण भाजताना मीठ टाकलेलं आहे। पिठी साखर टाकायची। यामध्येच मी आता मुरमुरे टाकणार। आणि आता ही फोडणी आपण पोह्यांमध्ये टाकणार। गॅस बंद केला। पोह्यांमध्ये टाकून चिवडा चांगला मिक्स करून घेणार। आपण ही फोडणी आता पोह्यांमध्ये मिक्स करून घेऊया। अगदी कमी तेलात होणारा चिवडा आहे हा। चिवडा मिक्स करून झालेला आहे आणि आता हा आपला चिवडा तयार आहे। आज मी कच्च्या चिवड्याची रेसिपी तयार केलेली आहे। ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। बेल बटन दाबायला विसरू नका। ही माझ्या लहान दिराची मुलगी तेजल, ती तुम्हाला सांगेल की चिवडा कसा झाला। तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा। आज मी सांगणार आहे की हा चिवडा कसा झालेला आहे। मस्त झालेला आहे, मस्त आहे।